मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत परेलला आणि विराज आज आपण आता कुठे चाललेलो आहोत? आज आपण परेल लालबाग गणसंकुल जो आपला गणपतीचे कारखाने आहे गणसंकुल, तिकडे आज आपण भेट देणार आहोत. तर आता आम्ही इकडून हे गणसंकुल आहे तिथे आम्ही आता आलेलो आहोत. तर आता आपण इकडे विविध प्रकारचे वर्कशॉप आहेत, सार्थघाट, ब्रदर्स, अमर आर्ट्स. तर त्यांना तुम्हाला मी वर्कशॉपची माहिती सांगेन आणि छान छान मूर्त्याही तुम्हाला मी आमच्या व्लॉगमार्फत आम्ही तुम्हाला दाखवू. तर चला मग जाऊया. आज आपण गणसंकुल लालबाग सार्थघाट्सला भेट दिली आहे. तर आपल्याबरोबर आहे दादा, नाव काय? सागर पाटील. आपल्याबरोबर सागर दादा आहे. तर सांगा दादा, सार्थघाट्सला किती वर्ष झाली ओव्हरऑल आणि कधीपासून ह्या बिझनेसमध्ये? आपली सुरुवात 2015ला झाली आणि आपण इथे 8 वर्ष आले. आपण इथे गणसंकुलमध्ये 8 वर्ष कार्यरत आहोत. तर लालबागमध्ये येऊन कसं वाटलं तुला 8 वर्ष? म्हणजे खूप एक्सपिरियन्स आहे याच्यामध्ये की इथे येऊन आपल्याला नवीन नवीन कस्टमरमुळे आपल्याला अजून माहिती मिळते की मला अशा पद्धतीचा बाप्पा पाहिजे, मला तशा पद्धतीमध्ये बाप्पा पाहिजे, मला ह्या रूपात पाहिजे, मला त्या रूपात पाहिजे. त्यांच्यामुळे मला कळतं, माझ्यामुळे त्यांना पण जास्त असतं, त्याच्यामुळे हा एक्सपिरियन्स जास्त आहे. आणि दादा, छोट्यातली छोटी मूर्ती आणि मोठ्यातली मोठी म्हणजे किती इंचापासून ते किती इंचापर्यंत? आपण 1.25 फुटापासून ते 3 फुटामध्येच काम करतो. हो हो. आणि त्यात आपल्याला शाडू माती, पीओपी दोन्हीमध्ये मिळतात. आपण शाडू माती आणि पीओपी मध्ये पण चालेल. तर मग आता अजून गणपतीपर्यंत आपला हा इथे स्टोर असणार आहे? बरोबर आहे. आणि टायमिंग काय स्टोरचं? सकाळी 11 ते रात्री 11-12 पर्यंत आम्ही असतो. 11-12 वाजेपर्यंत. म्हणजे ज्याला कोणाला ऑफिसला असेल, कामाला असेल, तरी ते 11-12 वाजेपर्यंत सांगतो आपला असतो. ते नंतर पण तुम्ही इकडे येऊन मूर्ती बुक करू शकता. तर ज्याला कोणाला सार्थघाट्सला भेट द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मेन्शन करीनच दादाचा, तर त्यांनी कॉल करून ते डायरेक्ट इथे येऊ शकतात. दादा तुम्हाला ॲड्रेस वगैरे सगळा गाईड करेलच. तरी दादा एकदा ॲड्रेस सांगतोच काही? आपलं करियर स्टेशनपासून 2 मिनिटावरती आहे आणि लोअर परवरून 5 मिनिटावरती आहे, हार्डली चालत. करिअरला उतरलात की विजय सेल्स हे नवीन शॉप झालं आहे विघ्न टॉवरच्या ग्राउंड फ्लोअरला. त्याच्या अपोजिटला आपलं गणसंकुल आहे. गणसंकुलमध्ये सार्थघाट्स आहे आपलं.